नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPsciQ मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भूगोल आणि इतिहास या दोन विषयावर प्रश्नसंच आणलेला आहे. हा प्रश्नसंच तुम्हाला येणाऱ्या सर्व आगामी परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याचेच क्वेश्चन तुम्हाला पुढच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना एक विनंती की आपल्या चॅनलला MPsciQ सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या व शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ दररोज अपलोड करतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुद्धा एक लाईक करा. चला सुरू करूया. बघा, पहिला क्वेश्चन, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना 1906 मध्ये स्थापना झाली? पर्याय बघा, पहिला पर्याय बघा राष्ट्रीय सभा, दुसरं सार्वजनिक सभा, तिसरा आहे मुस्लिम लीग, चौथा आहे आझाद हिंद सेना. याचं जे आन्सर आहे मित्रांनो, 3 नंबरचा पर्याय मुस्लिम लीग आहे. तर लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना 1906 साली स्थापना झाली? तर मुस्लिम लीग. मुस्लिम लीगमध्ये तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत असेल की हे सदस्य त्यावेळी होते. बघा चार्टमध्ये बघा, हे उजव्या साईडला. तर बघा, प्रेसिडिंग कोण होतं? मोहम्मद अली जिन्ना होते. लीडर कोण होते? AK फजल हक होते, आगा खान होते, हुसेन शाहिद सुरावदी होते, सर फिरोज खान नूर होते. असे भरपूर हे होते. लियात अली खान सुद्धा होते. हे काय होते? लीडर होते, फाउंडर होते सगळे. आणि जे मेन फाउंडर होता बघा, नवाब ख्वाजा सलीमुद्दीन हे होते. ह्याची जी स्थापना झाली मुस्लिम लीगची ती झाली 30 डिसेंबर 1906 ढाका येथे झाली, जे बांगलादेश म्हणतो आपण. तिथे याची स्थापना झाली. आणि डिझॉल्व कधी झाली? आपल्या 14 ऑगस्ट 1947ला, ज्यावेळी स्वातंत्र्य पाकिस्तान निर्मित झाली त्यानंतर ही डिझॉल्व झाली. पण आजही मुस्लिम लीग तिथे अस्तित्वात आहे. पाकिस्तानमध्ये तिने सक्सेड केले असं म्हटलं जातं. आणि आवामी लीग ही बांगलादेशमध्ये. बघा, क्वेश्चन बनू शकतो की जी पहिली मुस्लिम लीग होती 1906 साली स्थापन झाली, 1947 नंतर बांगलादेशमध्ये काय नाव तिचं रूपांतर झालं? डिझॉल्व जरी झाली तर त्याचे नाव सेपरेट झाले. पाकिस्तान मुस्लिम लीग म्हणू लागले आणि आवामी लीग ही बांगलादेशमध्ये म्हणले. आणि इंडियामध्ये जी कोणती आहे ती इंडियन युनियन मुस्लिम लीग आहे. याचं हेडक्वार्टर कुठं होता? लखनौ येथे होते. आणि जे बांगलादेश पाकिस्तान येथे जे बघा मुस्लिम लीगचं जे आहे न्यूजपेपर ते काय डाऊन हे ओळखलं जातं. त्यानंतर बघा दुसरा क्वेश्चन, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी 1928 मध्ये कोणती संघटना स्थापन केली? पर्याय बघा, पहिलं नवजीवन सैनिक संघ, दुसरं गदर, तिसरं हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, चौथा आहे मित्रमेळा. ते आन्सर आहे मित्रांनो, ते आहे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, जे 3 नंबरचा पर्याय आहे. तर बघा, याच्या SA म्हटलं जाते ना. याची स्थापना ही ॲक्च्युली 1928ला झाली ती, पण पूर्वीसुद्धा HRA सुद्धा म्हणून ओळखलं जायचं. HRA 1925ला स्थापन झाली होती. तर त्याचं काय रिझन होतं? तर जे बघा, गांधीजींनी असहकार आंदोलन सुरू केलं होतं ते फेल गेलं होतं. आणि जे काँग्रेसमधले काही असे पुढारी होते किंवा आपण म्हणतो व्यक्ती होते, जे ते असहकार आंदोलन जे स्थापना हे झाले संपुष्टात आलं, त्याच्या विरोधात त्यांना ते आवडलं नाही. म्हणून त्यांनी काय केलं, काहींनी बघा स्वराज्य पक्ष स्थापन केला होता 1923ला. त्यानंतर काही नाराज होऊन त्यांनी 1925ला HRA स्थापन झाली होती. पण HRSA हे काय झाले, HRSA हे स्थापन झाले 1928ला. ध्यानात ठेवा, HRA 1925ला झाली आणि 1928ला काय HSRA किंवा HRSA म्हटलं तरी काय प्रॉब्लेम नाही, ही स्थापन झाली. ही को झाली कोटला नवी दिल्ली येथे झाली. त्याच्यातले मत फिरोज शाह कोटला येथे जे नवी दिल्ली ठिकाण आहे तिथं झाले. बघा, व्यक्ती कोण आहे? चंद्रशेखर आझाद होते, भगतसिंग होते, सुखदेव थापर होते, रामप्रसाद बिस्मिल हे ते महत्त्वपूर्ण व्यक्ती त्याच्यामध्ये स्थापनेमागं होते. ध्यानात ठेवा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन याची जी स्थापना झाली ती 1928ला कोटला जे ठिकाण आहे न्यू दिल्लीत तिथे झाले. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? पर्याय बघा, पहिले लॉर्ड डलहौसी, दुसरा लॉर्ड क्लाइव्ह, तिसरा लॉर्ड वेलस्ली, चौथा आहे लॉर्ड हेस्टिंग. बघा, लॉर्ड वेलस्ली ज्यावेळी भारतात आला, हा ॲक्च्युली 1798मध्येच आला आणि त्याच वर्षी त्यांनी तैनाती फौज सुरू केली. तैनाती फौज म्हणजे एक अशी फौज तयार करणे, आपण जे मिलिटरी बेस तयार करणे. आणि समजा त्या काळी काय व्हायचं, मिलिटरी बेस तयार करून कोणाला मदत लागली किंवा ज्यावेळी इंग्रजांना सत्ता विस्तार करायची सुरुवात झाली होती, तर त्यांना तैनाती फौजची खूप गरज भासू लागली होती. तर त्यांनी तैनाती फौज म्हणजे एक सैन्य निर्माण करणे, एक प्रकारची आर्मी असणे, त्याच्यावर दबाव आणणे. आता बघितलं तर पुण्यामध्ये सुद्धा शनिवार वाड्यामध्ये तैनाती फौज होती. त्यानंतर पहा, चौथा क्वेश्चन, पुणे व सातारा या जिल्ह्यांच्या सरहद्दीवरून खालीपैकी कोणती नदी वाहते? पर्याय बघा, पहिलं नीरा, दुसरा मुळा मोठा, तिसरा सीना, चौथा आहे
करा. त्याचं आन्सर मित्रांनो ते पहिलंच आहे नीरा. तर पुणे व सातारा जिल्ह्यांच्या सरहद्दीवरून खालीपैकी कोणती नदी वाहते, तर ही नीरा नदी वाहते. त्यानंतर कृष्णा नदीचे 5 क्वेश्चन पहा. कृष्णा नदीच्या डाव्या किनाऱ्याने मिळणारी एकमेव नदी कोणती? पर्याय बघा, पहिलं कासारी, दुसरं भोगावती, तिसरं येरळा, चौथं यापैकी नाही. तर याचं जे आन्सर मित्रांनो ते 3 नंबरचं पर्याय येरळा ही काय कृष्णा नदीच्या डाव्या बाजूने. ध्यानात ठेवा हेड आणि टेल या ध्यानात ठेवा. हेड कुठं सुरुवात कुठून झाली कृष्णा नदीची, ही सातारामध्ये महाबळेश्वरच्या इथं उगम पावते. तर ती त्याचे ध्यानात ठेवा, त्याचं उगम आणि जी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते हे काय झालं, हेड झालं त्याचं. आणि त्याच्या हे आपल्या काय विचारलं आहे डाव्या बाजूने. तर नदीचा वाहत असताना डाव्या बाजूने कोणती नदी येऊन मिळते, ते कोणती मिळते, जे कासारी. पर्याय बघा कासारी, भोगावती, येरळा आणि यापैकी. त्याचं उत्तर आहे येरळा ही आहे. त्यानंतर 6वा क्वेश्चन पहा. महाराष्ट्रातील मॅंग्रोव्ह वने सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय बघा, रत्नागिरी पहिलं, दुसरं रायगड, तिसरं सिंधुदुर्ग, चौथा आहे मुंबई उपनगर. ते आन्सर आहे मित्रांनो ते 2 नंबरचं रायगड. रायगडमध्ये सर्वात जास्त मॅंग्रोव्ह वने हे आढळतात. विचारला तर क्वेश्चन ध्यानात ठेवा. मॅंग्रोव्ह वने हे आपण त्याला खाजन वन सुद्धा म्हणतो. 7वा क्वेश्चन पहा. पंचशील करारावर प्रथम सही करणारे 2 देश कोणते आहेत? पर्याय बघा, पहिलं भारत व फ्रान्स, दुसरं भारत व इंग्लंड, तिसरं आहे भारत व जपान, चौथं आहे भारत व चीन. तुम्हाला माहिती आहे पंचशील करारावर सही करणारे प्रथम कोण होते? भारत व चीन. त्यानंतर 8वा क्वेश्चन. पालेकरांचा उठाव डॅश डॅश या भागात झाला. पर्याय बघा, दक्षिण भारत, दुसरं उत्तर भारत, तिसरं गुजरात, चौथं ओरिसा. जे आन्सर आहे मित्रांनो पालेकरांचा उठाव हा दक्षिण भारतात झाला, ते पण तेलंगणाचा आसपासचा एरिया हा इथं. त्यानंतर बघा 9वा क्वेश्चन. आगाशिवा, सीताबाई, बामनोली व मस्कोबा टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? एखाद्याचे तुम्हाला माहीत असेल. पर्याय बघा, पहिलं सातारा, दुसरं अहमदनगर, तिसरं जळगाव, चौथं आहे अकोला. त्याचं आन्सर आहे मित्रांनो हे आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये आगाशिव, सीताबाई, बामनोली आणि मस्कोबा ह्या टेकड्या आढळतात. नंतर शेवटचा क्वेश्चन 10वा. कोल्हापूर जिल्ह्याची उत्तर सरहद खालीपैकी कोणत्या नदीमुळे निश्चित केली आहे? आपल्याला विचारलं उत्तर सरहद कोल्हापूर जिल्ह्याची विचारली. तर पर्याय बघा, पहिलं वारणा, दुसरं पंचगंगा, तिसरं वेण्णा, चौथा आहे कोयना. त्याचा आन्सर आहे पहिलंच मित्रांनो ते आहे वारणा. तो कोल्हापूर जिल्ह्याची उत्तर सरहद खालीपैकी कोणत्या नदीमुळे निश्चित केली आहे, ती आहे वारणा. तर अशा प्रकारे आपला आज क्वेश्चन संपला. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करतो ते येणाऱ्या करंट एक्झामशी रिलेटेड असतात. त्याच्यामुळे तुम्ही त्याची नोटिफिकेशन बघा, शेजारी असताना बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.